हे आमच्या गावचं खूप जुनं म्हसोबाचं ऐतिहासिक मंदिर आज संपूर्ण पाण्यात आहे. नमस्कार मंडळी, आमच्या गावच्या ह्या मंदिराला पुलाला बघू शकता कधी एवढं पाणी लागत नव्हतं. हा पूल खूप चांगल्या प्रकारे डिझाईन केल्यामुळे बंधाऱ्याची लेवल खाली आहे, त्यामुळे ह्या पुलाच्या फेसोफेस पाणी असतं. पाणी आणि या किती पुलाला विकार असतं त्यामुळे बघू धोका शकता. निर्माण होतो. आणि पुलाच्या लेवलपर्यंत पाणी आलेलं आहे. हे आमच्या वस्तीवरचे हाय फ्लड लेवल आहे ह्या पुलाची. बघा, हाय फ्लड लेवल